नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग व देवगड पोलिसांच्या संयुक्तरित्या करण्यात आलेल्या कारवाईत तब्बल 24,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी तिघांवर कारवाई करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीला जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी कोलगाव येथील दाम्पत्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार गेल्या महिन्यात 5 तारीखला घडला होता. मात्र याबाबतची तक्रार काल रात्री उशिरा दाखल करण्यात आली. विनापरवाना बांधकामाचा ठपका ठेवण्यात आलेल्या देवगड नगरपंचायतीचे नगरसेवक रोहन खेडेकर यांचा अपात्रतेचा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांनी कायम ठेवलाय. या निर्णयाच्या विरोधात त्यांनी उच्च न्यायालयात दाद मागितली होती, परंतु त्यांना पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवून या प्रकरणाची फेरसुनावणी घेण्याची सूचना जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आली होती. परंतु यांच्यावर झालेली कारवाई योग्यच आहे असं सांगून जिल्हाधिकाऱ्यांनी आपला निर्णय कायम ठेवला आहे. पावसाची संततधार सुरू असल्यानं सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शाळांना 20 जुलै रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी के मंजुलक्ष्मी यांनी रात्री उशिरा काढले. वेंगुर्ला तालुक्यातील पेंडूर येथे जमिनीच्या वादातून 2 गटात जोरदार हाणामारी झाली. यात एका युवतीच्या डोक्यावर धारधार शस्त्रानं वार केल्यानं ती गंभीर जखमी झाली आहे. याबाबत परस्पर विरोधी तक्रार दाखल करण्यात आली आहे. बांदा आळवाडा येथील तेरेकोल नदीवरील पुलाच्या दुतर्फा चिखलाचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळे दुचाकीधारकांना अक्षरशः तारेवरची कसरत करावी लागते. शिवाय पुलावरील पाण्याचा निचरा होत नसल्यानं लोकांना चिखलातूनच चालत जावं लागते. त्यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होतोय. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.